नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। व्हिपिंग क्रीम कशी व कुठे स्टोअर करायची, त्याचप्रमाणे केक डेकोरेशनसाठी परफेक्ट क्रीम कशी तयार करावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। व्हिपिंग क्रीम बनवण्यासाठी इथे स्टार व्हिप कंपनीचं व्हिपिंग क्रीम मी घेत आहे। केकचं रॉ मटेरियल जिथे मिळतं त्या ठिकाणी हे व्हिपिंग क्रीम आपल्याला मिळेल। हा 1 केजीचा पॅक 160 रुपयांना मला इथल्या लोकल मार्केटमध्ये मिळाला आहे। याच्यावरती बेस्ट बिफोर 12 मंथ असं लिहिलंय, म्हणजे 12 महिन्यांच्या आत आपल्याला हा वापरायचा आहे आणि हे क्रीम आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करायचं आहे। क्रीम फेटण्यासाठी आपल्याला लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीटर। तर माझ्याकडे फिलिप्स कंपनीचा 300 वॅट असणारा इलेक्ट्रिक बीटर आहे। या बीटरला इथे मॅक्झिमम 0 to 5 असं स्पीड बटन आहे। त्याखाली असलेलं टर्बोचं बटन दाबून धरलं की आपल्याला हाय स्पीडवर हे क्रीम बीट करता येतं आणि इथे वरच्या बाजूला अटॅचमेंट म्हणजे ब्लेड काढण्यासाठी पुश बटन दिलेलं आहे। या बीटर सोबत अशा प्रकारची ब्लेड्स असतात, ती या पद्धतीने सॉकेटमध्ये अटॅच करावी लागतात। ब्लेड्स काढायची असल्यास वरचे पुश बटन प्रेस करावे। तर इथे आपण हा व्हिपिंग क्रीमचा पॅक या पद्धतीने ओपन करून घेऊया। आता यामधील 1 कप पातळ आणि थंड व्हिपिंग क्रीम मी एका फायबर बाउलमध्ये काढून घेत आहे। लक्षात ठेवा, क्रीम बीट करताना कायम पातळ आणि थंड क्रीम वापरावी। आपल्याला ज्यावेळी क्रीम बीट करायची असेल त्याच्या 1 तास आधी क्रीमचा पॅक फ्रीजरमधनं काढून फ्रीजच्या खालच्या कुठल्याही कप्प्यात ठेवावा, म्हणजे वापरतेवेळी आपल्याला क्रीम पातळ मिळेल आणि ती थंडही असेल। आता उरलेली व्हिपिंग क्रीम अशा पद्धतीने या बॉक्समध्येच पॅक करून ठेवावी किंवा एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवावी। इथे प्रथम आपण 1 स्पीडवरती 2 मिनिटे क्रीम बीट करून घेणार आहोत। दोन मिनिटांनंतर टर्बोचं बटन दाबून धरून आपल्याला 3 ते 4 मिनिटे हे क्रीम पूर्णपणे बीट करून घ्यायचं आहे। तुम्हाला इथे दिसेल की आपली क्रीमची क्वांटिटी वाढत आहे। आता आपलं क्रीम पूर्णपणे बीट करून झालं आहे आणि याची पहिली खूण म्हणजे बीटरच्या ब्लेड्सला क्रीमचं अशा प्रकारे शार्प टोक तयार होणं। क्रीम परफेक्ट बीट झाल्याची दुसरी खूण म्हणजे बीट केलेलं क्रीम अशा प्रकारे स्पॅच्युलावर घेऊन स्पॅच्युला उलटा केला तरी ते क्रीम अजिबात खाली सांडत नाही। बीट केलेलं क्रीम मेल्ट होत असेल तर क्रीमच्या बाउल खाली अशा प्रकारे बर्फ टाकून दुसरे एक भांडं घ्यावं, म्हणजे बीट केलेलं क्रीम अजिबात मेल्ट होत नाही। आणि तिसरी खूण म्हणजे क्रीम बीट केलेला बाउल पूर्णपणे उलटा केला तरी ते क्रीम अजिबात खाली सांडत नाही, म्हणजेच आपलं क्रीम परफेक्ट बीट झालेलं आहे। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका।